नमस्कार, तेजस किचन मध्ये आपले मनापासून खूप स्वागत आहे। आज आपण करणार आहोत खजूर चिंच गुळ याची गोड चटणी। ही चाट वर ही चटणी घातली तर चाट खूप सुंदर लागते। तर चला आपण सुरू करूया। हे बघा, आता ही चिंच आहे मी भिजत घातलेली, हा खजूर आहे, या काळ्या मनुका आहेत, ही जिऱ्याची पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, हा मसाला आहे आणि हे मीठ। आता मी खजूर आणि मनुका अशा ह्याच्यात आधीच भिजत घातले। खजुराच्या साधारण 9 ते 10 पाकळ्या, हा सीडलेस खजूर आहे, 9 ते 10 पाकळ्या घ्यायच्या, 2 टेबलस्पून काळ्या मनुका घ्यायच्या आणि हे दोन्ही एकत्र भिजत टाकायचं। हे मी आधीच भिजत टाकलं आहे, ह्याला 1-3 ते 4 तास झालेले आहेत भिजवून। आणि ही चिंच, 2 लिंब मोठी होतील एवढी चिंच आहे ही, ही पण आधी भिजत टाकायची। आणि मग ह्याचा कोळ काढून हे आधी वाटून घ्यायचं आणि मग ह्याचा कोळ आणि हे वाटण असं एकत्र करायचं। चला आता सुरुवात करूया। हां, आता मी हे वाटण करून घेतलेलं आहे, खजूर आणि काळ्या मनुकांचं हे वाटण केलं आहे, हा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे। आता मी हे वाटण आहे हे ह्या चिंचेच्या कोळात मिक्स करणार। हे आता हे मी चिंचेच्या कोळ्यात खजूर आणि काळ्या मनुकांचं वाटण मिक्स केलंय। आता ह्यात भाजलेल्या जिऱ्याची पावडर 1 ते 1.5 चमचा टाकायची। थोडासा मसाला टाकायचा आपल्या चवीप्रमाणे आणि 1 वाटी भरून गूळ टाकायचा। आणि मग नंतर जेव्हा चटणी होईल तेव्हा थोडीशी चाखून बघायची आणि गूळ जर कमी वाटला तर त्याच्यात ऍड करायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे। गुळात मीठ असतं त्याच्यामुळे खूप जास्त टाकायचं नाही। आणि आता हे गॅसवर ठेवायचं। हां, आता हे मी गॅसवर ठेवलेलं आहे सगळं मिश्रण। आता हे थोडं उकळून द्यायचं आणि हे उकळवून जरा मी घट्ट करते म्हणजे फ्रीजमध्ये ठेवता येतं आणि महिनाभर किंवा त्यापेक्षा जास्त पण वापरता येतं। तर हे चांगलं उकळत आहे, ही चांगली उकळते चटणी। आता हां, आता हे मी तुम्हाला काढून दाखवते। आणखीन एक दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण खजूर आणि काळ्या मनुका भिजत टाकतो तेव्हा त्या धुवून घ्यायच्या स्वच्छ। हे बघा, ही आहे आपली चिंच गुळाची गोड चटणी। आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक शेअर किंवा सबस्क्राईब पण करू शकता।